नाशिक पदवीधर निवडणुकीत पहिल्या दिवसापासूनच चर्चेत आहे तेथील अपक्ष उमेदवार सत्यजित तांबे यांच्या उमेदवारीवरून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यांना अनेक संघटनांनी पाठिंबा दिलाय. आता भाजपने सुद्धा त्यांना छुपा पाठिंबा देत सत्यजित तांबे यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका घेतली आहे. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समर्थकांनी सत्यजित तांबे यांचा प्रचार सोशल मीडियातून सुरू केला असल्याची माहिती समोर येते. या निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. सकल हिंदू समाजाकडून मुंबईत हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. शिवाजी पार्क येथून या मोर्चाला सुरुवात झाली. अनेक हिंदुत्ववादी संघटना या मोर्चात सहभागी झाल्या होत्या. लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा लागू करण्याच्या मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात भाजपच्या नेत्यांसह शिंदे गटाचे नेते देखील सामील झाले होते. उत्तराखंडमध्ये गेल्या 10 वर्षात मतदारांच्या संख्येत अनपेक्षित वाढ झाल्याचं दिसून आल्याने चौकशीचे आदेश देण्यात आले. त्यासाठी जिल्हा विधानसभा आणि मतदान केंद्र स्तरावर समित्या गठीत करण्यात आल्या असून 28 फेब्रुवारी 2023 पर्यंत जिल्हा दंडाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यात आलाय. वर्ष 2012 ते 2022 या कालावधीत राज्यातील मतदारांच्या संख्येत सुमारे 30% वाढ झाली आहे. मुंबईतील टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स या संस्थेच्या आवारात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गुजरात दंगलीतील भूमिकेविषयी BBC ने सादर केलेला माहितीपट विद्यार्थ्यांना दाखवला गेला. अनेक विद्यार्थ्यांनी तो माहितीपट पाहिला. यावेळी भाजपच्या युवक कार्यकर्त्यांनी संस्थेच्या कॅम्पसच्या बाहेर निदर्शनं केली. येत्या 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्री परिषदेची बैठक घेतली. संसदेत सादर होणारा हा केंद्रीय अर्थसंकल्प 2024 सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी मोदी सरकारचा शेवटचा पूर्ण अर्थसंकल्प असेल. 2023 हे नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची ही पहिलीच बैठक आहे. काँग्रेसने मेघालय विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची अंतिम यादी जाहीर केली आहे. पक्षाने 60 पैकी 55 उमेदवार 25 जानेवारी रोजीच जाहीर केले होते. आज उर्वरित 5 उमेदवारांची नावं जाहीर झाली आहेत. मेघालय विधानसभेची निवडणूक 27 फेब्रुवारीला होणार असून उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 7 फेब्रुवारी आहे. मतमोजणी 2 मार्चला होणार आहे. अमेरिकेतील हिंडेनबर्ग संस्थेने भारतातील अदानी समूहाच्या आर्थिक आणि शेअर मार्केट घोटाळ्याच्या संबंधात अहवाल दिल्यानंतर अदानी समूहाचे तब्बल 4,17,000 कोटी रुपयांचं नुकसान झालंच आहे. पण त्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज देणाऱ्या LIC आणि स्टेट बँक ऑफ इंडियालाही मोठं नुकसान सहन करावं लागलंय. या दोन्ही कंपन्यांच्या शेअर्सचे मूल्य तब्बल 78,000 कोटी रुपयांनी कमी झालं. याचा फटका भारतातील सर्वसामान्य गुंतवणूकदारांना बसलाय. असं असूनही देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन अजून गप्प का आहेत असा सवाल काँग्रेसचे नेते रणदीप सुरजेवाला यांनी विचारलाय. काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे. रविवारी दुपारी राहुल गांधी यांनी लाल चौकात तिरंगा फडकवला. यावेळी विजयी विश्व तिरंगा पायऱ्याच्या घोषणेने संपूर्ण श्रीनगर दुमदुमलं. कार्यक्रमस्थळी सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली. ही यात्रा सकाळी पांथा चौकातून सुरू होऊन श्रीनगर शहरातील बुलेवर्ड रोडवरील नेहरू पार्क जवळ संपली. अवतार द वे ऑफ वॉटर या हॉलिवूड सिनेमाची क्रेज चाहत्यांमध्ये कायम आहे. हा सिनेमा सिनेमागृहात प्रदर्शित होऊन 40 दिवस पूर्ण झाले असून आता हा सिनेमा सर्वाधिक कमाई करणारा 4th सिनेमा ठरला आहे. या सिनेमाने जगभरात $2.75 बिलियन कमाई केली आहे. नोवाक जोकोविचने ऑस्ट्रेलियन ओपन स्पर्धेचं जेतेपद जिंकले. त्याने ग्रीसच्या स्टेफानोसवर विजय मिळवताना 22 ग्रँड स्लॅम जिंकले. राफेल नदाल यांच्यानंतर 22 ग्रँड स्लॅम जिंकणारा जोकोविच हा दुसरा पुरुष टेनिसपटू ठरलाय. शारीरिक तंदुरुस्तीची कसोटी पाहणाऱ्या या फायनलमध्ये दोन्ही खेळाडूंमध्ये जवळपास 3 तास खेळ चालला. नोवाकने 10 वेळा ऑस्ट्रेलियन ओपनची ट्रॉफी उचलली आहे. नोवाकने या सामन्यात 6-3, 7-6, 7-6 अशी बाजी मारली आहे.